हॅलो स्मार्टीज, वेलकम टू लर्निंग बॉक्स बाय पंटून किड्स. तर मागच्या वेळी आपण एक लेटर शिकलो होतं. तर ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नाही आहे त्या मुलांनी तो व्हिडिओ जाऊन बघावा आणि मग परत या व्हिडिओकडे यावं. आणि तोपर्यंत ज्यांनी तो व्हिडिओ बघितला आहे त्यांनी मला सांगा आपण कुठला लेटर शिकलो होतो. करेक्ट, तर आपण शिकलो होतो लेटर सी. आणि हा आहे अपर केस लेटर सी आणि हा आहे लोअर केस लेटर सी. तर लेटर सीचं साऊंड काय असतं? क. व्हेरी गुड. परत एकदा सांगा, लेटर सीचं साऊंड काय असतं? क. तर आता आपण करणार आहोत तुमची आवडती ॲक्टिव्हिटी. तर चला सगळ्यांनी किचनमध्ये जाऊन क्ले नाहीतर एक डो आणा आणि त्याच्याबरोबर एक स्टीलची प्लेट आणा. तर आलात सगळे स्टीलची प्लेट आणि क्ले घेऊ. तर चला आता आपण ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया. तर आता आपण बनवणार आहोत अपर केस लेटर सी. तर चला सगळ्यांनी क्ले घ्या आणि आता आपल्याला एक मोठा स्नेक बनवायचा आहे. तर असं रोल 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 करा. आता आपण खालून रोल करूया. रोल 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 रोल. आणि आता आपण थोडंसं मधून रोल करूया. आणि आता आपण बनवूया आपला अपर केस लेटर सी. तर आपल्याला एक असा मोठा बनवायचा आहे असं. आणि इकडून आपण थोडंसं ब्रेक करूया. तर हा झाला आहे आपला अपर केस लेटर सी. तर चला आता आपण सगळ्यांनी ट्रेस करूया. तर तुमचा पॉइंटर फिंगर घ्या आणि आता मला फॉलो करा. तर असं आपण वरून खाली जायचं आणि हा झाला अपर केस लेटर सी. अजून एकदा ट्रेस करूया. तर चला सगळ्यांनी आपण असं वरतून खाली जायचं आणि आपला लेटर सी तयार झाला. तर चला आता आपण लोअर केस लेटर सी बनवूया. तर सगळ्यांनी असं क्लेला परत आपण एक आता लहान स्नेक बनवायचा आहे. तर चला असं आपण रोल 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 करूया. आता खालून रोल करूया आणि झाला आहे आपला स्नेक. तर चला आता आपण लोअर केस लेटर सी बनवूया. तर हा क्ले असा छोटासा आपण एक बनवायचा आहे. तर हा झाला आपला लोअर केस लेटर सी. तर आता आपण ह्याला ट्रेस करूया. तर चला सगळ्यांनी आपला पॉइंटर फिंगर घ्या आणि मला फॉलो करा. तर हे असं वरून खाली एक छोटा हा झाला लोअर केस लेटर सी. अजून एकदा ट्रेस करूया. तर घ्या तुमचा पॉइंटर फिंगर आणि आता वरतून खालपर्यंत हा एक छोटा हा झाला आपला लोअर केस लेटर सी. तर चला आता आपण आपली क्लेची ॲक्टिव्हिटी बाजूला ठेवूया. तर तुम्हाला लक्षात आहे मागच्या स्टोरीमध्ये कॅलीला काय घालायला आवडायचं? तर करेक्ट, तर कॅलीला घालायला आवडायचं सी सेस क ॲज इन कॅप. तर चला सगळ्यांनी पटपट आपल्या कॅप्स आणा. तर सगळ्यांनी कॅप्स आणल्या. तर आता माझ्याबरोबर ॲक्शन रिपीट करा. सी सेस क ॲज इन कॅप. तर आता जेव्हा पण तुम्हाला साऊंड क ऐकू येणार तेव्हा तुम्ही सगळे काय करणार? सी सेस क ॲज इन कॅप. तर चला सगळ्यांनी आता आपण क साऊंडनी सुरू होणारे थोडे न्यू वर्ड शिकूया. तर सी सेस क ॲज इन कॉटन कँडी. तर आपण बीचला जातो तेव्हा काय खातो? आपण खातो की नाही? कॉटन कँडी. तर सी सेस क ॲज इन कॉटन कँडी. आणि आपण जेव्हा बीचला असतो तेव्हा आपण काय बघतो? तर सी सेस क ॲज इन क्रॅब. तर आपल्याला क्रॅब पण दिसतो की नाही बीचवर? तर सी सेस क ॲज इन क्रॅब. नेक्स्ट वर्ड आहे सी सेस क ॲज इन कॅरम. तर आपल्या सगळ्यांना कॅरम खेळायला आवडतं की नाही? तर सी सेस क ॲज इन कॅरम. तर नेक्स्ट वर्ड आपला आहे सी सेस क ॲज इन क्लॉक. तर क्लॉक काय दाखवतो आपल्याला? क्लॉक दाखवतो आपल्याला टाईम. तर सी सेस क ॲज इन क्लॉक. सगळे माझ्यावर ॲक्शन करतायत ना? का मला नाही दिसत आहे तुम्ही ॲक्शन करताना? माझ्यावर ॲक्शन करा हां. तर आपला नेक्स्ट वर्ड आहे सी सेस क ॲज इन क्रेयॉन्स. तर आपल्या सगळ्यांना कलर करायला आवडतं की नाही? सी सेस क ॲज इन क्रेयॉन. तर आपला नेक्स्ट वर्ड आहे सी सेस क ॲज इन कार. आणि आपला लास्ट वर्ड आहे सी सेस क ॲज इन क्लाउड. तर हे होते आपले सी सेस क साऊंडनी सुरू होणारे वर्ड्स. तर हा आहे अपर केस लेटर सी आणि हा आहे लोअर केस लेटर सी. आणि सी सेस क ॲज इन कॅप.
तर आय होप तुम्ही तुमचा लेटर सी नीट शिकला असाल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.